महापूर्व सचिन रेवाडे आज या ठिकाणी येथे विराजमान असलेले व्यासपीठ येथे उपस्थित असलेल्या गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित असलेल्या माझ्या बालमित्रांनो, तुम्हा सर्वांना माहिती आहे का, आपल्या देशाला स्वातंत्र्य 15 ऑगस्ट 1947 रोजी मिळाले. त्यावेळी भारत हा विविध संस्थानांमध्ये विस्तारलेला होता. त्यात 562 संस्थानांपैकी 562 संस्थानांनी भारतात विलीन होण्याचा निर्णय घेतला. परंतु हैदराबाद संस्थान, जुनागड संस्थान आणि काश्मीर संस्थान या 3 संस्थानांनी स्वतःला वेगळे घोषित केले. हैदराबादचे स्वतंत्र संस्थापक मीर कमरुद्दीन निजाम उल मुल्क तो अत्यंत धूर्त, महत्त्वाकांक्षी व चाणक्य नेता होता. त्याला इस्लामी राज्य स्थापन करायचे होते. मीर कमरुद्दीन निजाम उल मुल्क यांनी 1946 च्या अखेरीस रझाकारांचा वापर करून संस्थानात दहशतीचे वातावरण निर्माण केले. मात्र स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्रॉफ, दिगंबरराव बिंदू, रवींद्रनाथ रेड्डी यासारख्या खबर नेतृत्वाखाली हा लढा खेड्यापाड्यात पोहोचला आणि 17 सप्टेंबरला निजामांनी माघार घेतली. 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाडा निजामाच्या ताब्यातून मुक्त झाला. मित्रांनो, मी तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगते, तर तुम्ही शांतपणे ऐकावी ही माझी नम्र विनंती. निजाम मीर उस्मान अली खान हा 7वा निजाम होता. तेव्हा 7व्या निजामाचे राज्य होते. कासिम रिजवी हा निजामाचा सेनापती होता. कासिम रिजवीकडे 2 लष्करी स्थापन सैन्य होते. त्याची वाणी अत्यंत कडक होती. तो आपल्या भाषणात म्हणायचा, हम हिंदुओं को मुर्गी की गर्दन की तरह मरोड़ देंगे और गाजर की तरह काट डालेंगे, असं तो आपल्या भाषणात म्हणायचा. मित्रांनो, मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगते, ती तुम्ही शांतपणे ऐकावी. होनल्ली गावात स्वातंत्र्य मिळाल्यामुळे भाऊराव पाटलांनी पहिला ध्वज तिरंगा फडकवला. ही बातमी निजामाला कळताच निजामाने हिसामुद्दीनला सांगून तेथे पोलीस वाढवले. पोलीस तेथे येताच भाऊरावांनी त्यांच्या कानाखाली आवाज काढला आणि आपल्या प्रचंड वाड्याच्या एका खोलीत त्यांना कोंडून ठेवले. ही बातमी निजामाला कळताच निजामाने हिसामुद्दीनला वाट लावले. हिसामुद्दीनने येताच भाऊरावांनी तिथून पळ काढला. भाऊराव पळाले हे ऐकून निजामाने जनतेवर अत्याचार करणे खूपच वाढवले. ही बातमी भाऊरावांना कळताच भाऊरावांनी आपल्या मित्रासोबत एक योजना आखली की धानोरा गावाच्या झाडझुडपात त्यांनी लपून बैलगाडीचा आवाज येताच त्यांनी आपल्या बंदुका सज्ज करून ठेवल्या आणि हिसामुद्दीन येताच त्यांच्यावर बंदुकाच्या गोळ्याची वर्षा केली आणि हिसामुद्दीनला यमुनानदी पाठवले. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, तर आपण नारायण बाबूच्या चरित्रावर 2 शब्द ऐकू. तर 4 डिसेंबर 1947 च्या रात्री 8 वाजता हैदराबाद आकाशवाणीवर एक बातमी येऊन धडकली की एक सरफिरे नौजवान ने अल्लाह हुजूर की चलती गाड़ी पर हाथ बॉम्ब फेका, पण दुर्दैवाने ते बॉम्ब गाडीला लागून खाली पडला आणि निजाम वाचला. हे शौर्य दाखवले होते नारायण बाबू यांनी. मित्रांनो, तर आपण मराठवाड्यातील जिल्ह्यांची माहिती पाहू. तर मराठवाड्यात एकूण 8 जिल्हे आहेत. औरंगाबाद, उस्मानाबाद, बीड, लातूर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड. तर मराठवाड्यात 3 विद्यापीठे आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ. आणि आपल्या मराठवाड्यात 2 शक्तिपीठे आहेत. माहूरची रेणुका माता आणि तुळजापूरची भवानी माता. आणि मराठवाड्यात 3 ज्योतिर्लिंग आहेत. वेरूळचा कृष्णेश्वर, परळीचा वैजनाथ आणि औंढ्याचा नागनाथ. तर मित्रांनो, मी तुम्हाला जी माहिती सांगत होते